नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अक्षय राऊत या विद्यार्थ्यांच्या विश्वसनीय यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या विद्यापीठाने कालच्या दिवशी एक महत्त्वाचा GR काढलेला आहे। त्यामध्ये कॉलेज कधी ओपन होणार याबाबतची अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे। मित्रांनो, तुमचे कॉलेज आता सुरू होणार आहे ऑफलाईन पद्धतीने। तर या GRचं आपण संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये करणार आहोत। संपूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण तुमचं जे कन्फ्युजन आहे ते दूर होऊन जाईल। मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण जर अनअकॅडमीला जॉईन केलेलं नसेल तर अनअकॅडमीला लगेच जॉईन करून घ्या। बेस्ट प्लॅटफॉर्म आहे MHT CET 2021 साठी। कमी पैशांमध्ये क्वालिटीचं एज्युकेशन जर म्हणलं तर अनअकॅडमीला ओळखलं जाते, त्यामुळे अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। माझा रेफरल कोड जर यूज केला तर 10% तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट मिळेल। अनअकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे डेली T20 फ्री प्रॅक्टिस टेस्ट फॉर MHT CET। तुम्हाला या टेस्टसाठी कोणतेही पैसे मोजावे लागणार नाही। फ्रीमध्ये तुम्ही प्रॅक्टिस टेस्ट देऊ शकता। बॉटनी झालं, झूलॉजी झालं, यासारख्या अन्य विषयांचा जसं की फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ या विषयांच्या फ्रीमध्ये तुम्ही टेस्ट देऊ शकता। कोणतेही पैसे हे तुम्हाला यामध्ये द्यायचं काम नाही आहे। तर मित्रांनो, लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीने हा एक इम्पॉर्टंट असा GR काढलेला आहे अकॅडमिक इयर 2020 आणि 21 साठी। सब्जेक्ट आहे की रिगार्डिंग कमेन्समेंट अँड कन्क्लुजन ऑफ टीचिंग ऑफ फर्स्ट अँड सेकंड टर्म्स ऑफ अकॅडमिक इयर 2020-21। तर यामध्ये दिलेलं आहे की आम्हाला UGC कडून एक लेटर जारी झालं होतं 15 ऑक्टोबर 2020। कसे म्हणजे नेमकी कशी ऑफलाईन पद्धतीने कॉलेज सुरू करायचे, तर कशा प्रकारे काळजी घ्यायची। तर आता यांनी फर्स्टली दिलेलं आहे की PG प्रोग्रामचं कसं राहतील। PG प्रोग्रामचं कसं आहे तर बघा, फर्स्ट पॉईंट आहे प्रॅक्टिकल और समर इंटर्नशिप प्रोजेक्ट और डिसर्टेशन थेरी रिक्वायर्ड क्लासेस ऑफ ऑल सेमिस्टर ऑफ सेकंड ईयर एंड ऑनवर्ड ऑफ इंजीनियरिंग और आर्किटेक्चर, फार्मेसी मैनेजमेंट और होटल मैनेजमेंट, एजुकेशन, फिजिकल एजुकेशन और लॉ एंड अदर सिमिलर प्रोग्राम शैल बिगिन फ्रॉम 11 जानेवारी 2021 इन ऑफलाईन मोड। बघा किती 11 जानेवारीपासून 2021 पासून ऑफलाईन पद्धतीने, म्हणजे तुमचे आता कॉलेज ऑनलाईन पद्धतीने होणार नाही। पुणे विद्यापीठाचे कॉलेज 11 जानेवारीपासून ऑफलाईन मोडने होतील। कोणकोणते तर वरती दिले आहे पूर्ण सब्जेक्ट तुम्ही बघू शकता, फार्मसी, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, ऑल हॉटेल मॅनेजमेंट वगैरे। सेकंड पॉईंट आहे की इंडस्ट्रियल ट्रेनिंग प्रोग्राम किंवा प्रॅक्टिकल क्लासेस ऑफ ऑड सेमिस्टर। ऑड सेमिस्टर म्हणजे कोणतं राहतं बघा, ऑड सेमिस्टर म्हणजे सेमिस्टर फर्स्ट, थर्ड, फिफ्थ, सेवन्थ हे राहते ऑड सेमिस्टर। विंटर एक्झाम म्हणजेच ऑड सेमिस्टर राहते। तर क्लासेस ऑफ ऑड सेमिस्टर ऑफ सेकंड इयर and onwards of arts, fine arts, science, commerce, social science and or library science, communication, journalism and other similar programs shall begin from 11 January। सेम तेच अगोदरची ज्या टेक्निकल कोर्सेस दिले यामध्ये नॉन टेक्निकल कोर्सेस दिले आणि ऑड सेमिस्टर तर 11 जानेवारी 2021 पासून ऑफलाईन पद्धतीने सुरू होतील। त्यानंतर थर्ड नंबरचा पॉईंट आहे थेरी अँड प्रॅक्टिकल क्लासेस ऑफ ऑड सेमिस्टर ऑफ फर्स्ट इयर आर्ट, फाईन वगैरे ते पण 11 जानेवारीपासून सुरू होतील। आता 4 नंबरचा पॉईंट आहे की थेरी अँड प्रॅक्टिकल क्लासेस ऑफ इवन सेमिस्टर। इवन सेमिस्टर म्हणजे कोणतं, तुमची समर एक्झाम, समर जे तुमचं शेड्यूल राहील म्हणजेच उन्हाळी परीक्षा राहील। इवन सेमिस्टर कोणकोणते, सेमिस्टर सेकंड, 4, 6, 8 आणि 10 असे तुमचे इवन सेमिस्टर। तर थेरी अँड प्रॅक्टिकल क्लासेस ऑफ इवन सेमिस्टर ऑफ ऑल प्रोग्राम शॅल बी कंडक्टेड in offline mode immediately after completion of all semester examination in accordance with the guidelines issued by UGC, Government of Maharashtra and local authorities from time to time। आता यामध्ये दिलेले आहे की इवन सेमिस्टरचे लगेच हे कंडक्ट झाल्यानंतर आम्ही GR काढू जशा UGCने गाईडलाईन दिल्या, गव्हर्नमेंट महाराष्ट्राने आणि लोकल अथॉरिटीजने वेळोवेळी। आता ते झालं PGचं। आता बघू आपण UG म्हणजे कोणकोणते, त्यामध्ये बी फार्मसी आलं, त्यानंतर BE आलं, हे जे कोर्सेस आहे तर यामध्ये आपण बघणार आहोत। फर्स्ट पॉईंट आहे प्रॅक्टिकल क्लासेस ऑफ ऑड सेमिस्टर ऑफ सेकंड इयर अँड ऑनवर्ड्स ऑफ इंजिनिअरिंग। आता इथे समजण्यासारखे सेकंड इयर का बरं दिलेले, फर्स्ट इयरचा आतापर्यंत ॲडमिशन प्रोसेस चालू आहे।
फर्स्ट इयरचं अकॅडमिक कॅलेंडर जे ते लेट होणार आहे. आता पुणे युनिव्हर्सिटीचं अकॅडमिक कॅलेंडरसुद्धा माझ्यापाशी आहे. कशा प्रकारे तुमची एक्झाम कधी कंडक्ट होईल, परंतु हे डिस्कस करू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाईल त्यामुळे. तर जे नेमकेच विद्यार्थी प्रवेश घेतील फर्स्ट इयरला त्यांच्यासाठी हा GR नाही आहे. जे सध्या सेकंड इयरला आहे आणि ऑनवर म्हणजे पुढच्या वर्गात आहे त्यांच्यासाठी हा GR आहे. तर प्रॅक्टिकल क्लासेस ऑफ ऑल सेमिस्टर ऑफ सेकंड इयर अँड ऑनवर्ड्स ऑफ इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर, pharmacy management, hotel management, education, physical education, law and other similar program shall begin from 11 January 2021 in offline mode. 2021 इन ऑफलाईन मोड म्हणजेच या पण 11 जानेवारीपासून ऑफलाईन पद्धतीने सुरू होणार आहे. प्रॅक्टिकल असो की थिअरी असो तुमची. त्यानंतर प्रॅक्टिकल क्लासेस ऑफ ऑल सेमिस्टर ऑफ सेकंड इयर अँड ऑनवर्ड सायन्स कोर्सेस 11 जानेवारीपासून. परत सेम दिलेले प्रॅक्टिकल ऑफ ऑल सेमिस्टर ऑफ सेकंड इयर, त्यामध्ये मग आर्ट वगैरे म्हणजे नॉन टेक्निकल कोर्सेस जे आहे कम्युनिकेशन, जर्नलिझम, ते पण 11 जानेवारीपासून सुरू होतील. आता 4 नंबरचा पॉईंट आहे प्रॅक्टिकल क्लासेस ऑफ इव्हन सेमिस्टर. सेम पॉईंट आहे की आम्ही तुम्हाला कळू जे इव्हन थिअरी अँड प्रॅक्टिकल क्लासेस जे आहे इव्हन सेमिस्टरचे, तर ते तुम्हाला आम्ही कळू UGCच्या गाईडलाईन आल्यानंतर. आता फर्स्ट इयर म्हणजेच आता फर्स्ट इयरचा प्रोग्राम कसा राहील आता ते झालं नॉन फर्स्ट इयरसाठी ऑफ UG अँड नॉन प्रोफेशनल प्रोग्राम. आता ज्यांनी CET दिली आहे कंडक्ट बाय गव्हर्नमेंट महाराष्ट्र, तर त्यांच्या 11 जानेवारीपासून 2021 पासून ऑफलाईन पद्धतीने होईल. म्हणजे इथे समजण्यासारखं आहे की फर्स्ट इयर ऑफ PG, फर्स्ट इयर ऑफ UG, प्रोफेशनल नॉन प्रोफेशनल प्रोग्राम यांचेसुद्धा 11 जानेवारीपासून हे स्टार्ट होणार आहे. आता MPhil आणि PhD प्रोग्राम सेम 11 जानेवारी 2021 ऑफलाईन मोड. जनरल इंस्ट्रक्शन काय दिलेलं आहे प्रिन्सिपल सरांसाठी, तर प्रिन्सिपल ऑफ डॉक्टर्स अँड हेड ऑफ द युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट शुड फॉलो द गाईडलाईन इश्यू बाय द UGC. म्हणजेच UGCच्या ज्या गाईडलाईन त्या फॉलो करा. त्यामध्ये GR दिलेला आहे 6 नोव्हेंबरला निघालेला आहे रिओपनिंग ऑफ युनिव्हर्सिटी अँड कॉलेज पोस्ट लॉकडाऊन ड्यू टू कोविड पॅन्डेमिक. तर हे दिलेलं आहे आणि यामध्ये दिलेलं आहे की कन्क्लुजन ऑफ अकॅडमिक इयर 2021 या सर्क्युलरप्रमाणे तुम्हाला हे फॉलो करायचं आहे. ते सिम्पल दिलेलं आहे, पूर्ण सिम्पल आहे एकदम GR. तर हे तुमचं कॉलेज आता विद्यार्थी मित्रांनो स्टार्ट होणार आहे 11 जानेवारीपासून. तर आपण हा पूर्ण GR डिस्कस केलेला अत्यंत सिम्पल हा GR होता. मित्रांनो आपल्या कॉलेजमध्ये आता तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, बघायचं आहे की तुमची हॉस्टेली कोविड सेंटर तर दिलेलं नाही आहे, तर बघायचं आहे पूर्ण अवेअरनेस करून व्यवस्थितपणे कॉलेजला जा, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करा. या GRमध्ये काही जर तुम्हाला अडचण असेल, हा GR पाहिजे असल्यास इंस्टाग्राम पेजला अपलोड केलेला आहे. पूर्ण ऑफिशियल GR माझ्या इंस्टाग्राम पेजला तुम्हाला मिळून जातील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून अशीच लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर मिळत जाईल. धन्यवाद भावांनो.